नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण नवनवीन आणि वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, नवनवीन विज्ञानाचे प्रयोग नेहमी सादर करत असतो. त्याला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. वारंवार तुमच्या कमेंट्स येतात, लाईक येतात, तुम्ही व्हिडिओ शेअर करतात आणि त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढतो आणि आम्ही नवनवीन प्रयोग तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तर आजसुद्धा आपण एक खूप गमतीदार प्रयोग आपल्यासमोर इथं सादर करणार आहोत. बघा, हा प्रयोग असणार आहे पदार्थांचं आकुंचन आणि प्रसरण या संबंधितला. म्हणजे या प्रयोगामधून आपल्याला काय शिकायला भेटणार आहे बघा. तर पदार्थांचं आकुंचन आणि प्रसरण कसं होतं, आकुंचन आणि प्रसरण म्हणजे नेमकं काय आणि ते कशामुळं घडतं हे आपल्याला या प्रयोगाच्या माध्यमामधून शिकायला भेटणार आहे. त्यामुळं हा प्रयोग तुम्ही शेवटपर्यंत पहा, त्याचं योग्य निरीक्षण करा, चांगलं निरीक्षण करा. हा प्रयोग तुम्ही घरीसुद्धा करून पाहू शकतात. हा प्रयोग घरी करून पहा. हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला शेवटी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, या प्रयोगासाठी माझ्यासोबत स्नेहल आणि राजनंदिनी या दोन विद्यार्थिनी येतात. त्यांनी एवढं साहित्य या प्रयोगासाठी जमा केलेलं आहे. तर काय साहित्य बघा, ही एक किटली आहे आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. पुन्हा एक मोकळी बॉटल आणलेली आहे. असे 4-5 प्लास्टिकचे ग्लास आणलेले आहेत. या ग्लासऐवजी तुम्ही काचेचे ग्लाससुद्धा वापरू शकतात. हा निळा रंग आणलेला आहे. एक फुगा आणलेला आहे. ही एक बॉटल आहे, याच्यामध्ये थंड पाणी एकदम. आणि ही दुसरी जी बॉटल आहे त्याच्यामध्ये नॉर्मल पाणी आहे जे आपण पिण्यासाठी त्यासाठी वापरतो. आणि एक असा मोकळा बरणी किंवा मोकळा असा टब आपल्याला घ्यायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही स्टीलची प्लेट वगैरे वापरू शकतात. अजून असे ड्रॉप घ्यायचे आहेत बघा आपल्याला. तर या साहित्याच्या सहाय्याने आपल्याला आजचा हा प्रयोग करायचा आहे. तर मग करायची सुरुवात बघा. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहे, हे जे 3 ग्लास समोर मांडले तर त्या तिन्ही ग्लासमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं पाणी, म्हणजे एका ग्लासमध्ये ह्या ग्लासमध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत, याच्यामध्ये नॉर्मल पाणी आणि याच्यामध्ये एकदम थंड पाणी ओतणार आहोत. बघा, तरी किटली गरम आहे त्यामुळं जपून पाणी ओततं इथं. बघा, या ग्लासमध्ये गरम पाणी घेतलं आहे. पुन्हा याच्यामध्ये मी नॉर्मल पाणी ओततो आहे. कक्ष तापमानाला जे पाणी असतं ते पाणी याच्यामध्ये घ्यायचं आहे, ज्याला आपण रूम टेम्परेचर असं म्हणतो. त्यानंतर हे फ्रीजमधलं पाणी बघा, ते मी 3ऱ्या ग्लासमध्ये ओततो आहे. असं 3 प्रकारचं पाणी 3 ग्लासमध्ये ओतलेलं आहे. आता मी इथं एक छोटीशी कृती करणार आहे, तुम्ही दोघींनी पण त्याचं निरीक्षण करायचं आहे. बघा, या ड्रॉपमध्ये मी हा कलर घेतला आहे. निळ किंवा कुंकाचं पाणी वगैरे तुम्ही वापरू शकतात. आणि प्रत्येकी याच्यामध्ये मी 2-2, 3-3 थेंब काय करणार आहे, टाकणार आहे. काय होते तुम्ही त्याचं व्यवस्थित निरीक्षण करा. बघा, तर इथं ड्रॉप टाकले लगेच काय झालं, हा कलर काय झाला आहे, पसरायला सुरू झाला आहे. तर कोणत्या ग्लासमध्ये पटकन कलर पसरला आहे रे राजनंदिनी? गरम पाण्यामध्ये. बरोबर आहे. तुम्हाला स्पष्टपणे इथं कॅमेऱ्यामध्ये दिसेल की गरम पाण्यामधला जो कलर आहे तो पटकन काय झाला आहे, सगळीकडे पसरला आहे. आणि जे थंड पाणी आहे त्यामधला कलर मात्र पसरायला काय झाला आहे, जास्त उशीर होतो आहे किंवा वेळ लागतो आहे. आणि कक्ष तापमानाचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये मात्र काय होतं आहे, दोन्हीमधली मध्यस्थिती आपल्याला पाहायला भेटते. तर हे असं कशामुळं घडतं, तर हे घडतं पदार्थांच्या आकुंचन आणि प्रसरण या गुणधर्मामुळे. बघा, पदार्थाचं आकुंचन आणि प्रसरण हे उष्णतेवर अवलंबून असतं. खरं तर हा उष्णतेचा परिणाम आहे एक. उष्णतेच्या परिणामामुळे काय होतं, कोणत्याही पदार्थाचं, मग तो पदार्थ स्थायू असो, द्रव असो किंवा वायू असो, त्याचं आकुंचन आणि प्रसरण होत असतं. बघा, हे जे गरम पाणी आहे, गरम पाणी म्हणजे त्याच्यामध्ये उष्णता आहे. ह्या बाकीच्या पाण्याच्या तुलनेत यामध्ये जास्त उष्णता आहे. आणि या पाण्यामधले जे पार्टिकल्स आहेत, म्हणजे जे कण आहेत, ते कण काय होते तर त्यामधलं अंतर वाढतं. आणि अंतर वाढल्यामुळं आपण त्याच्यामध्ये जो कलर टाकलेला आहे तो कलर पटकन काय होतो, सगळ्याकडं सगळ्या बाजूला पसरतो. ह्या थंड पाण्याचे कण मात्र काय असतात, जवळजवळ असल्यामुळं यामध्ये आपण जो कलर टाकलेला आहे तो कलर सगळीकडे पसरायला किंवा सगळ्या पाण्यामध्ये मिसळायला काय होतं आहे, उशीर होतं आहे. यावरून आपल्याला असं शिकायला भेटतं की एखाद्या पदार्थाला जर उष्णता दिली तर त्याचं प्रसरण होतं आणि त्यामधील उष्णता जर काढून घेतली तर तो काय होतो, आकुंचन पावतो. प्रसरण होतं म्हणजेच काय होतं, त्याचं आकारमान वाढतं. आकारमान कशामुळे वाढतं, तर त्यामधले जे कण असतात ते कण एकमेकांपासून दूर जातात, म्हणजे त्या कणामधलं अंतर वाढतं, त्याचं आकारमान वाढतं, म्हणजेच तो पदार्थ प्रसरण पावतो. आणि एखाद्या पदार्थामधली उष्णता काढून घेतली म्हणजे तो थंड केला तर त्यामधले कण किंवा ते पार्टिकल्स एकमेकांच्या जवळ येतात, त्याचा आकारमान पहिल्यापेक्षा कमी झालेला आपल्याला
पाहायला भेटतं, त्यालाच आकुंचन पावणे असं आपण म्हणतो. तर आकुंचन आणि प्रसरण हे एका क्रियेच्या माध्यमातून आपण शिकलोत. आपण अजून एक दुसरी कृती इथं करणार आहोत बघा. हे मी ग्लास बाजूला ठेवतो थोड्या वेळ. आता ही जी बॉटल आहे, या बॉटलला राजनंदिनी फुगा लावा बरं तू वर तोंडाला इथं वर. बघा, बॉटलच्या तोंडावर असा एक फुगा लावलेला आहे घट्टपणे. आता ही बॉटल मी अशी या टबामध्ये ठेवणार आहे. धर अशी बॉटल राजनंदिनी. आणि स्नेहल, तू त्याच्यामध्ये काय करायचं आहे, गरम पाणी ओतायचं आहे, हळूच ओत. आणि काय होतं व्यवस्थित निरीक्षण करा. बघा, हे गरम पाणी आपण काय केलं, या टबमध्ये ओतलं. तर काय झालं रे स्नेहल, इथं वरचा फुगा फुगलाय. बघा, या फुग्याला आपण हवा वगैरे मारली का काही? त्याला आपण हवा वगैरे अजिबात मारली नाही, तरीसुद्धा हा फुगा तुम्हाला इथं फुगलेला दिसेल. तर असं कशामुळे घडतं? कारण बॉटलमध्ये जी हवा आहे, आपल्याला माहिती आहे बॉटलमध्ये काय असते, हवा असते. आणि बॉटलच्या अवतीभोवती आपण ज्यावेळेस गरम पाणी ओततो त्यावेळेस आतमधली हवा गरम होते, त्याला उष्णता प्राप्त होते. आणि उष्णतेमुळे काय होतं, त्या हवेचं प्रसरण होतं. हवेचं प्रसरण होतं म्हणजे काय, हवेचे जे दोन कण आहेत त्यामधील अंतर वाढतं आणि हवा प्रसरण पावते, म्हणजे त्याचं आकारमान वाढतं. आणि आकारमान वाढल्यामुळे हवा काय होते, वरच्या बाजूने बाहेर निघण्याचा प्रयत्न करते. आणि वर आज जो लावलेला फुगा आहे तो फुगा काय झाला, इथं आपल्याला फुगलेला दिसला आहे. तर असं कशामुळे घडलं, तर हवेच्या प्रसरणामुळे घडलं. तर आता आपण हे पाणी टाकून देऊ. पुन्हा अजून एक दुसरी कृती करून पाहू. तर बघा, यामधील पाणी आपण टाकून दिलेलं आहे. फुगातली हवा जरशी कमी झाली. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, तर थंड पाणी ओतणार आहे. थंड पाणी ओत त्याच्यामध्ये. आता पुन्हा आपण फुग्याचं निरीक्षण करू. फुग्यामध्ये आपल्याला काय बदल दिसतोय, तर काय बदल दिसतोय रे फुग्यामध्ये राजनंदिनी? फुगा आकसतोय म्हणजे काय होतोय, आकुंचन पावतोय. बघा, फुगा तुम्हाला इथं आकसलेला दिसेल. म्हणजे काय होतं, आपण थंड पाणी ओतल्यावर त्यातली हवा आकुंचन पावते. आकुंचन पावते म्हणजे काय, त्याचं आकारमान कमी होतं. हवेमधले जे कण आहेत त्या दोन कणामधलं अंतर काय होतं, कमी होतं. आणि या फुग्यातली हवा काय होते, बॉटलमध्ये जाते. आणि त्यामुळे फुगा काय होतो, आकुंचन पावतो. म्हणजेच एखाद्या पदार्थाचं आकुंचन किंवा प्रसरण हे उष्णतेचा एक महत्त्वाचा परिणाम आहे. बघा, तर मग सांग बरं राजनंदिनी, पदार्थाचं आकुंचन आणि प्रसरण कशामुळे होतं? उष्णतेमुळे. बरोबर, शाबास. बघा, एखाद्या पदार्थाला उष्णता दिली तर त्याचं प्रसरण होतं, आणि त्यातली उष्णता काढून घेतली तर त्याचं आकुंचन होतं. दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा असे भरपूर उदाहरणं येतं. जसं की रेल्वेचे रूळ असतात बघा. रेल्वेच्या रुळामध्ये काय असतं, दोन रुळामध्ये थोडीशी जागा रिकामी असते, म्हणजे फट असते एक. तर ती फट कशामुळे असते, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, ती रूळ तापतात आणि तापल्यामुळे ते प्रसरण पावतात आणि ते फटमधला गॅप काय होतो, भरून निघतो. त्यामुळे रेल्वेच्या दोन रुळामध्ये काय असते, थोडंसं अंतर आपल्याला पाहायला भेटतं. बघा, तर दैनंदिन जीवनामध्ये अशी अजून भरपूर उदाहरणं येतं. ती उदाहरणं कोणती येतं, जर ती तुम्हाला माहीत असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला नक्की विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या प्रयोगाच्या माध्यमामधून पदार्थाचं आकुंचन आणि प्रसरण कसं होतं, पदार्थाचं आकुंचन आणि प्रसरण म्हणजे काय, हे आपण शिकलेलो होतं. तर आजचा हा प्रयोग जर आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा प्रयोग शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये वाढ होईल. त्यांना आकुंचन आणि प्रसरण कसं असतं हे समजायला सोपं जाईल. हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि आमच्या अशाच नवनवीन व गमतीदार प्रयोगासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार प्रयोगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.